आता आपली एक्सरसाइज झाली आहे. आता जर आपण फ्रेश होऊया जादूने, म्हणजे एका मिनिटात फ्रेश झाला पाहिजे माणूस. हे बघा जादू झाली. आता आम्ही इकडे काकींना आणि काव्याला बोलवलेलं आहे. आपण नेहमी 9 वाजताच्या व्हिडिओ मध्ये आपण काय काय वेगवेगळा आपण टॉपिक बघत होतो ना, तर आता आम्ही काकीला आणि काव्याला आणि आपण सर्व काहीतरी आनंदाच्या गोष्टी बघूया. आता इथे आम्ही सर्व ताईचे लग्नाचे अल्बमचे फोटो सर्व बघायला बसलोय. आता आमच्यासोबत तुम्ही पण पहा. आता काकी पण बघणार आहेत, आपल्या काव्या पण बघणार आहे आणि तुम्ही पण बघा. सर्वात पहिला फोटो काव्या ओळख, ह्याच्या ताई कुठे? ताई कुठे? ही ताई आहे ना. हे आमचे जिजू आणि हे बघा ताई, मम्मी आणि आता ते सर्व आहे ना. ताईचा फोटो मस्त येतो ना मम्मी? ताईचा पण फोटो बघा, छान दिसतोय ना. आता नेक्स्ट, आता हे आमच्या जिजूचे मम्मी पप्पा, हँडसम पप्पा आणि अमिताभ बच्चन आणि हेमा मालिनी. म्हणजे ताईचे सासू सासरे. ताई मेहंदी दाखवते. असे तुमच्या पण लग्नात असे स्टाईल मारायला लावतात काय? हात बी ठेवून नाही काय असं म्हणजे. आता हा बघा फोटो, हा कसा वाटला तुम्हाला फोटो? काकीने का टोपी छान आहे. काकीला टोपी घातली. टोपी घातली. हे माझे मम्मी पप्पा. हे पप्पा. हा हे पप्पा. हम्म. आता ह्यांना ओळखलं. हे बघा, ही मोठी मावशी ती है ना, आणि ही परवा मावशी ही आलेली, आत्या आलेली मावशी आणि आत्या. ही मध्ये मामी आहे. जसे कसे नातेवाईक आता पण तुम्ही पण ओळखत असाल ना बाजूला बघून बघून. काव्या आदरा जेवायच्या टायमाला. आता तर लग्न मी झालं, दुसऱ्या लग्नाला येशील ना काव्या, आमच्या घरी असेल तर कोणाचं. आता पण दादा तुझं तो की नाही. आता दादाच्या लग्नाला. दादाच्या लग्नाला. हे काय, हे काय, हे काय घोडागाडी. चल मेरे घोडे टिक टिक टिक. ताई पकडलाय ना हा. काय काय केलं. चल मेरे घोडे टिक टिक टिक. मस्त वाटतं ना मी हे. हा पडून घ्या, एकदाच पडून घ्या. एकदाच पडून घ्या. पहिल्यांदा नंतर नाही पडायचं. आपले प्रोग्राम ते कुल ठेवायला जातात ना. असं आमच्याकडे पण करतात. हे कुल ठेवायला जातात ना, कुल बसवतात ते त्यांच्या तिकडनं दाखवलेलं आहे. असं डोक्याला लावतात, हे सर्व करतात है ना. हा आता तुम्हाला हे दाखवतो. आमचे हे मामाचे मुलं. हे 2 मामाची मुलं आहेत. हे असं हे भाव आमचे मानलेले भाव. तर मला मम्मी सांगते तुझं पण लग्न असंच करायचं. असंच करायचंय. मी बोललो थांब जरा थांब, विचार करतो मी बोलतो. विचार करतो. हे सर्व लग्नात आलेली मंडळी सर्व. ताईने साडी चेंज केली का इथं? नाही, लग्न लागताना पिवळी साडी असते ना. हे लग्न लागता नाही हो काकी. माहेरची पिवळी साडी. पिवळी साडी नऊवारी. नऊवारी. हे पोशाख देतात ते माहितीये. मामा मम्मी. ही साडी ती बघा, घरातून साधी साडी नेसून गेली पिवळी, आणि तिकडे जाऊन परत नऊवारी साडी नेसली लग्न लागताना. बरोबर. पण ताईला साडी छान दिसते ना मी. हा काव्या कशी दिसते? आणि ही बघ, ही आमच्या ती मावशी नाही का आलेली. ते कोण? आम्ही शेतातली आम्ही मावशी शेतातली, तिची छोटी मुलगी. तिची छोटी मुलगी. अशी एंट्री झाली होती. लग्न लागल्यावर बघा ते स्वागत समारंभ असतो. या फोटो मध्ये मी कुठे दिसतो तुम्हाला सांगा? हा बघा इकडे, बघा तिकडे कुठे बसलाय. छोट्या पाठी एकदम इकडे. बापरे बघतो. पाठून पण डब्यात ठेवायला लागते. कसं चाललंय सर? काही साडी बघा कशी नेसली आहे. नेसली कशी आहे होती वेगळीच. वेगळीच आहे. मी पण तशीच नेसली आहे. होय. हे लग्न लावताना ते त्यांना आयर दिला तेव्हा. हा अल्बम वरतून असा दिसतो. हे जेवताना इकडे बघ, हे दोघं बसले, मम्मी पप्पा इकडे बसले, त्यांचे मम्मी पप्पा इकडे बसले. काव्या मी कुठे सांग? हाय काय याच्यात? मला लास्टला बसवलं. दाखवला काव्यानी बरोबर. ते यांनी भेटतात. यांनी भेटतात ना. मामा मामी, हे मम्मी पप्पा आणि त्यांचे मम्मी पप्पा. हे आमचे पोज आम्ही काढले होते पोज मध्ये मम्मी पप्पांनी.
आणि मी हा. हे बघ काव्या बघ काय करतात आहे. ते काय दाखवतात आहे काव्याला सांग, काव्य विचारूया काव्य काय दाखवतात असं. ते काय दाखवतात काय दाखवतात आहे दिसत नाही तिकडे काय ते. तेव्हा बोलतात तेव्हा तिकडे कावळा. खरं सांग काय तुला काय समजलं या पिक्चर मधून. कायच नाही. हे का दाखवत होतं, हे काय असं तुम्ही सांगा. हे असं का दाखवत होते तिकडे काय. कावळा कावळा. नाही काकी तुम्ही सांगा हे असं काय दाखवतात. हे असं हा ते काय दाखवतात आहे ताईला. काय दाखव. नवरा बोलतो ते बघ तिकडे, मग बाजूला नवरी बोलतो हा तिकडे तुला मारणार आहे मी. आई गो. आई गो. हे सर्व त्यांचे बाहेरून म्हणजे आत येतात ना हा तेव्हाच. तेव्हा पण मग मी एक प्रॉब्लेम काय झाला त्यांचं वेलकम मी केलं नाही. मला भटांनी ना पान आणायला पाठवलं त्याच टायमाला. हे आले पण मी तेव्हा नव्हतोच यांचं स्वागत स्वागत करायला. करायला. म्हणजे हॉल मध्ये नवरा येतो ना हा, तेव्हा तेव्हा स्वागत पप्पू नाही करायचं होता. असतं, हा. पप्पू पानं आणायला गेलेला. भटांनी पाठवलं पानं आणायला. हा. हम्म. हे आपण काय करतो हातात देऊन ते काय करतात काकी ते सोडतात ना हातावर कन्यादान कुणी केलं. पप्पानी. पाणीच ना. ते कान पिळीच्या वेळेला करतात. कान पिळला होतास. हा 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 त्याच्या आधीच आहे ते हातात देऊन त्या मुंबात सोडतात ते हा मी पण एक धान्य. हा बरोबर धान्य सोडतात ते. हे पाया पडताना चुरमुरे राया वगैरे काहीतरी असतात ते सगळं सोडायचं. हे लग्न लागल्यावर पाया पडतात ना. हा. लग्न लागल्यावर लागल्यावर आणि नंतर. लग्नात कधी पण कॅमेरा जेव्हा तुम्ही लग्नात तर गेलात असेल ना, हो. मग आपण लग्नात गेल्यानंतर कॅमेरा जेवताना कॅमेरा समोर आला आपण काय करतो. मला तर मी बघतच नाही हो कॅमेऱ्याकडे. बाकी कोणीच बघितलं नाही पण माझ्या समोर जेव्हा कॅमेरा आला ना तेव्हा मी चांगलाच पोज दिला. बघूया तो आहे काय ते. मला तर कसं तरी वाटतं हो. तो बघ. तर बघ हो. हे बघा, एकदम तो बघा. बरोबर. त्याला बोललं थांबव मी हा बोलतो. पप्पूचा मित्र. हा. ती ताईची ननद. हा. ती मगाशी दाखवलेली हा. ना ती. आणि हे छान फोटो आले ना. हम्म. ही घरातून नेसून गेली ना साडी साडी होती तिची. त्या साडीवर. हे काय करते मेहंदी अशी अशी का बघते. काय बघते ती आपणच बघते काय एकटीच. दाखवते. मेहंदी बघते. एकटीच बघते का असते. हे बनवलेले रुकवात बघ. रुकवात. हा. काव्या बघ काय काय बनवलं तिनेच घर. बनवलं एका रात्रीत. काय. एका रात्री तिनेच आम्हीच बनवलं. बनवलेलं ते ते एक घर बनवलं. ते आईस्क्रीमचे काडे हा, असतात माहिती ना आहे. त्याचं ते घर म्हणजे बनवलं. कायच विकत घेऊन नाही आणलं. आणलं स्वतः केलं. हा स्वतः. थोडंसं पण चांगलं आहे स्वतः केलेलं आहे सगळं ना. हम्म. संपले एवढेच. त्याच्या पुढे नाही पाठवले ताई. एवढं सगळे दाखवले तू. हा नाही हे नाही दाखवलं. हम्म. आणि हा एक लास्ट फोटो असा काढलेला. हम्म. काव्य ह्याला बघ कोण तू ओळखते रे. दादा. हे शॉर्ट मध्ये एवढे फोटो होते. तुला कसे वाटले काव्य. छान वाटले. मस्त होते. मस्त होते. छान होते. आणि तुम्हाला सर्वांना कसे वाटले आम्ही फोटो तुम्हाला दाखवले ते. छान वाटले. मस्त वाटले. पण आज काव्य हसली का नाही तू आज. अशी तू टाळी का नाही मारली. टाळी म्हण अशी मला. मागायला होती टाळी. मार दादाला टाळी. एक तेवढा. आता म्हणून मी टाळी देत नाही तिला. जोरात वाटते. हा आधी लय जोरात आता मारते. ह्या हातात मारल्या तर ह्या हातावर मार. त्या बॅलन्स. तर मार. भारी आहे ती. आता तुम्हाला पण आमचे म्हणजे ताईचे अल्बम कसे वाटले ते मला कमेंट मध्ये सांगा. गप्पा नाही. केवढ्या ओरडली. मोठी होऊन काय हे बघा आता काव्य बघा काय काय बोललेली. पण पैसे कमवल्याशिवाय आधी शिकायला मग काम करायचं. आता बघा तो काय म्हणतो तो बघा.
खातील पोरगी. बोल, काव्याला लगेच छोटा तिकडे म्हणलं. तेव्हा ते- तेव्हा- तेव्हा- तेव्हा.